तुम्ही तुमच्या बाळाला डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय कफ सिरप देताय। ते कफ सिरप कोल्ड ड्रिंक तर नाही। जर मुलाला कोल्ड ड्रिंक देत असाल तर आधी थांबा, कारण याच कफ सिरप मध्ये ड्राय इथिलीन ग्लायकोल नावाचं विषारी रसायन आहे। ड्राय इथिलीन ग्लायकोल प्रमाणेच इथिलीन ग्लायकोल हे रसायन सुद्धा मुलांसाठी जीवघेणं आणि प्राणघातक ठरणार आहे, कारण ही दोन्ही रसायनं इंडस्ट्रियल वापरासाठी आहेत, औषधासाठी नाही, अशी धक्कादायक माहिती सुद्धा आता समोर आली आहे। आणि हीच विषारी रसायनं असलेली कफ सिरप औषधं प्यायल्यानं मध्य प्रदेश आणि राजस्थानात आतापर्यंत जवळपास 12 चिमुकल्यांचा मृत्यू झाल्याचं कळतंय। त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं सुद्धा कोल्ड ड्रिंक कफ सिरपवर तातडीनं बंदी घातली आहे, कारण या कफ सिरपचे 2 थेंब सुद्धा बाळाच्या किडनी आणि लिव्हरवर गंभीर परिणाम करू शकतात। त्यामुळे सर्वात आधी तर कोल्ड ड्रिंक हे कफ सिरप मुलांना अजिबात देऊ नका, आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानं कफ सिरप देतही असाल तर कफ सिरपवरील लेबल वाचा, घटक तपासा, वेळ प्रसंगी डॉक्टरांशी संवाद साधा, कारण तुमच्या बाळाचं आरोग्य तुमच्या हातात आहे। आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। तुम्ही तुमच्या बाळाला डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय कफ सिरप देताय। ते कफ सिरप कोल्ड ड्रिंक तर नाही। जर मुलाला कोल्ड ड्रिंक देत असाल तर आधी थांबा, कारण याच कफ सिरप मध्ये ड्राय इथिलीन ग्लायकोल नावाचं विषारी रसायन आहे। ड्राय इथिलीन ग्लायकोल प्रमाणेच इथिलीन ग्लायकोल हे रसायन सुद्धा मुलांसाठी जीवघेणं आणि प्राणघातक ठरणार आहे, कारण ही दोन्ही रसायनं इंडस्ट्रियल वापरासाठी आहेत, औषधासाठी नाही, अशी धक्कादायक माहिती सुद्धा आता समोर आली आहे। आणि हीच विषारी रसायनं असलेली कफ सिरप औषधं प्यायल्यानं मध्य प्रदेश आणि राजस्थानात आतापर्यंत जवळपास 12 चिमुकल्यांचा मृत्यू झाल्याचं कळतंय। त्यामुळे महाराष्ट्र सरकारनं सुद्धा कोल्ड ड्रिंक कफ सिरपवर तातडीनं बंदी घातली आहे, कारण या कफ सिरपचे 2 थेंब सुद्धा बाळाच्या किडनी आणि लिव्हरवर गंभीर परिणाम करू शकतात। त्यामुळे सर्वात आधी तर कोल्ड ड्रिंक हे कफ सिरप मुलांना अजिबात देऊ नका, आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानं कफ सिरप देतही असाल तर कफ सिरपवरील लेबल वाचा, घटक तपासा, वेळ प्रसंगी डॉक्टरांशी संवाद साधा, कारण तुमच्या बाळाचं आरोग्य तुमच्या हातात आहे। ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका। धन्यवाद। महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।